नमस्कार मित्रांनो, जय शिवराय। DS नंबर 1 ब्लॉगमध्ये मी देवेश तुमचं मनापासून स्वागत करतोय। हा पाठीमागून बारचा आवाज येत असेल तुम्हाला। तर इथे आम्ही आता आलो आहे तिवरेमध्ये। तर तुम्हाला यात्रा दाखवतो की तिवऱ्याची यात्रा कशी असते, कारण कोरोनाच्या काळामध्ये ॲक्च्युली 3 वर्ष यात्रा ही झाली नव्हती। तर 3 वर्षाने हा मोठा समा असतो, याला उरूस पण म्हणतो आपण। तर आज आम्ही तिथे आलो आहे तिवऱ्यामध्ये। तर तुम्हाला दाखवतो की समा हा नेमका एक्झॅक्टली कसा असतो। आणि संध्याकाळची इथे खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते। आणि दुसऱ्या दिवशी तिकडे त्या साईडला लाट वगैरे फिरते। तर खूप मजा असते इकडे बघण्यासाठी। तर आता मी तुम्हाला यात्रा कशी आहे, समा कसा आहे तो मी तुम्हाला दाखवतो। तर चला, व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा। इकडे माझ्या पाठीमागे इकडे आवाज येत असेल तुम्हाला, इग्नोर करा। तर जाऊया आपण आणि यात्रा फिरूया, यात्रेचा आनंद घेऊया, चला। मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यात्रा विशेष भागामध्ये। यात्रेची तुम्ही आम्ही सगळेजण वाट पाहत होतो, ती यात्रा आता तुम्हाला पाहायला मिळणार आहे ह्या आमच्या DS नंबर 1 व्लॉगमध्ये। समा म्हणलं की आपल्याला आठवण येते ती म्हणजे तिवरे गावचा समा, म्हणजे तिवरे गावची त्रैवार्षिक यात्रा। 3 वर्षांनी येणारी यात्रा म्हणजे जणू आनंदोत्सवच असतो। कोरोनाच्या काळात यात्रांवरती बंदी असल्यामुळे ही यात्रा संपन्न होऊ शकली नव्हती। कोरोनाचा प्रभाव कमी झाल्यानंतर सगळ्याच गावकऱ्यांनी चाकरमान्यांनी मनावरती घेतलं, मुळेच आज तुम्हाला तिवरे गावची यात्रा ही पाहायला मिळणार आहे। यात्रेत आपल्याला खूप मोठी गर्दी ही पाहायला मिळते, कारण ही यात्रा ही 3 वर्षांनी येते, त्यामुळे सगळेजण हे अतिशय उत्सुक असतात। आहे आई व्याघ्रांबरी देवीचं मंदिर। कोकणामध्ये कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही जरी आलात तरी त्यावरील नक्षीकाम तुमचं लक्ष हे वेधून घेतं। आई व्याघ्रांबरी देवीचं दर्शन घेण्यासाठी इथे सकाळपासूनच खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते। मंदिराचं बांधकाम आणि नक्षीकाम अत्यंत सुंदर प्रकारे हे केलेलं आहे। या मंदिरामध्ये मूर्ती पाहाल तर काळ्या पाषाणामध्ये आहेत आणि या मूर्ती अत्यंत सुंदर ह्या दिसतात। या देवीच्या यात्रेसाठी आम्ही खूप उत्सुक असतो, परंतु नोकरीनिमित्त बाहेरगावी असल्यामुळे आम्हाला शक्य होत नाही। परंतु यावर्षी खूप छान हा योगायोग होळीच्या निमित्ताने हा जुळून आला। आमच्या चिपळूण तालुक्यातील दसपटी येथे सह्याद्री पर्वतरांगेमध्ये वसलेलं सुंदर असं तिवरे गाव आणि तितकं सुंदर हे मंदिर। खूप सारे भाविक श्रद्धेने यात्रेत मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होतात। अनेक गावांच्या पालख्या या यात्रेमध्ये सहभागी होतात। तो पालखी भेटीचा सोहळा पाहणं म्हणजे डोळ्याचं पारणं फेडण्यासारखं असतं। पाठीमागच्या भागामध्ये इथे भाविक जे कोणी दर्शनाला येतात त्यांच्यासाठी जेवणाची सोय हे केलेली असते। या यात्रेमध्ये सहभागी होणारा भाविक हा उपाशीपोटी जाऊ नये याची दक्षता येथील गावकरी खूप चांगल्या प्रकारे घेतात। आवाज येत असेल आणि इथे माझे मित्र भूक लागली त्यांना, आणि इथे सार्वजनिक
स्किप करू नका. कसं लागतं रे जेवण? एक नंबर ना. इकडे बघा रे, जबरदस्त ना. काय काय आहे जेवणामध्ये? ही वांग बटाटे भाजी आहे, डाळ भात आहे. वा छान आहे. होऊ दे होऊ दे, जबरदस्त. भाई वड तू फक्त वड. इकडे बघ की जरा. तर हे आता कबड्डी खेळून आलेले आहेत आमचे शूरवीर. हे खूप दमलेले आहेत आणि घरी त्यांना थारा दिलेला नसल्यामुळे आज चक्क तिवऱ्यात येऊन हे जेवत आहेत. खरंच खूप भाग्य आहे तुमचं, तुम्हाला जेवण मिळालं आणि दर्शन पण चांगलं झालं आहे. तर लोणचं हा वाढतोय त्यांना. जेव्हा जेव्हा तुम्ही वडा. या ठिकाणी पण या ठिकाणी मंदिराच्या पाठीमागे तुम्ही बघाल तर जेवणाचा कार्यक्रम यांनी मस्त छान केला आहे. इकडे दुपारी या ठिकाणी इकडे जेवणाची व्यवस्था केली होती आणि आत्ता या ठिकाणी आम्ही आता आलो आहे. तर हे रात्रीचे जेवत आहेत छान मस्त. भाई जेवा तुम्ही. तर मित्रांनो, मंदिराचा हा पाठीमागचा भाग आहे आणि इकडे या माझ्या पाठीमागे इकडे या साईडला ऑर्केस्ट्रा चालू आहे आणि खूप सारी गर्दी आहे. तर इकडे माझे मित्र बसलेत जेवायला. मला कदाचित पाठीमागून ऑर्केस्ट्राचा आवाज येत असेल. तर आत्ता आपण जाऊया आणि जत्रा फिरणार आहोत आणि जत्रेची खरी मजा काय आहे ती आपण या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर आज आपण दाखवणार आहोत तिवरेची यात्रा. तर बघूया आपण. आणि उद्या इथे लाट फिरण्याचा कार्यक्रम असतो, तर तोही मी शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आत्ता आपण रात्रीचा अनुभव घेऊया की यात्रा ही कशी असते. तर आता आपल्याला पाहायला मिळेल पालखी भेटीचा तो महत्त्वाचा क्षण. नक्की बघा.
मित्रांनो, अशी होती आमची तिवरे यात्रा. तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलचं नाव तुम्हाला माहीतच आहे, DS No1 Vlog. कोकणात आलात तर नक्की आमच्या या मंदिराला भेट द्या. पुन्हा एकदा आपण भेटणार आहोत नवीन अशा व्लॉगमध्ये. चला, बाय बाय, टेक केअर, धन्यवाद.